निमगाव मगराचे तालुका माळशिरस येथील अभिनेते दत्ताराज तोरणे यांच्या लग्नाच्या 12व्या वाढदिवसानिमित्त दिग्दर्शक अभिनेते मेजर विकास जगदाळे आणि पेंटर प्रकाश चित्रपटाचे लेखक दिग्दर्शक निर्माते अभिनेते प्रसादजी बिलोरे तसेच वैभवजी गोरे रणजित जाधव अभिनेते दिग्दर्शक कृष्णा वसंत मगर व फक्त तुझीच रे या मराठी चित्रपटाचे डायरेक्टर बिरा जोगू गावडे यांनी शुभेच्छा दिल्या। यावेळी आप्पासाहेब मगर मालक, निलेश आप्पा मगर, प्रशांत मगर गारवड, पुंडलिकराजे मगर, नवनाथ आयवळे, बापूसाहेब करडे, अर्जुन केंगार महाबळेश्वरवाडी, गणेश मोहिते महाबळेश्वरवाडी, अण्णा कांबळे, बबन तोरणे, सचिन पाटील, शिवाभाया कांबळे, सचिन नायकोडे महाबळेश्वरवाडी आदी मान्यवर उपस्थित होते। यावेळी विविध स्तरातून हितचिंतक प्रतिष्ठित मान्यवर यांच्याकडून दत्तात्रय तोरणे यांच्या लग्नाच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्यावरती शुभेच्छांचा वर्षाव झाला। तसेच या कार्यक्रमासाठी गणेश मोहिते मित्रमंडळाचे विशेष सहकार्य लाभले। यावेळी बोलताना दत्तात्रय तोरणे म्हणाले की माझ्या लग्नाचा 12वा वाढदिवसानिमित्त आमचे जिवलग मित्र सोल्जर विकास जगदाळे सर यांचे काळजात होते धडधड व पिल्लूचं वारं या मराठी गाण्याचे अभिनेते तसेच ज्यांनी आपली ओळख भारतीय सिनेमेमध्येच नव्हे तर मराठी फिल्म इंडस्ट्रीमध्ये सुद्धा आपली छाप टाकली आहे असे नवयुत कलाकार त्यांच्या परिवारासह आमच्या घरी येऊन आमचा मान सन्मान केला त्याबद्दल व उपस्थित सर्व मान्यवरांबद्दल आणि दाखवलेल्या प्रेमाबद्दल आम्ही तोरणे परिवाराकडून त्यांचे खूप खूप आभारी आहोत।